अनेक वेळेला जोडीदाराचं घोरणं, त्याची अंथरुणात सुरू असलेली चुळबुळ या गोष्टीमुळे आपल्या पार्टनरला रात्री व्यवस्थित झोप येत नाही. पण आता या गोष्टी डिवोर्सपर्यंत पोहोचू लागल्यात. मी तुम्हाला स्लीप डायव्होर्सबद्दल माहिती देणार आहे. याचं कारण भारतातल्या 78% जोडप्यांनी स्लीप डायव्होर्स घेतलाय. हे मी म्हणत नाहीये, असं एका सर्वेक्षणात दिसून आलंय. रेसमेडच्या माहितीनुसार दोन्ही जोडीदार वेगवेगळ्या खोलीत झोपतात. इतर देशांच्या तुलनेत भारतात हे प्रमाण सर्वात जास्त आहे. स्लीप डायव्होर्स म्हणजे घटस्फोट नाही, रात्री शांत झोपण्यासाठी कपल्सनी घेतलेला तात्पुरता निर्णय असं म्हणावं तर, किंवा म्हणा झोपेपुरता घेतलेला घटस्फोट. स्लीप फाउंडेशनच्या माहितीनुसार अनेक कपल्स आपल्या जोडीदारासोबतचे संबंध सुधारण्यासाठी आणि चांगली झोप येण्यासाठी स्लीप डायव्होर्सचा पर्याय निवडतात. सोप्या शब्दात स्लीप डायव्होर्स म्हणजे दोन्ही पार्टनरनी एकाच बेडवर झोपण्यापेक्षा वेगवेगळ्या रूममध्ये झोपणं. मात्र त्यातलं प्रमुख कारण आहे ते म्हणजे झोपेमध्ये घोरणं. या सर्वेक्षणात 20% महिला तर 11% पुरुषांनी सांगितलं की त्यांच्या पार्टनरमुळे त्यांची रात्री झोप डिस्टर्ब होते. दर 10 कपल्सच्या मागे 2 कपल्स अशी आहेत जे वेगळं झोपतात. रेसमेडच्या सर्वेक्षणात कपल्सकडून मिळालेल्या माहितीनुसार 65% लोकांचं म्हणणं आहे की पार्टनरपासून वेगळे झोपल्यामुळे त्यांच्या झोपेत फरक पडला. तर 31% म्हणतात वेगळं झोपल्यामुळे त्यांचे संबंध सुधारलेले आहेत. झोप डिस्टर्ब होत नाही, झोप व्यवस्थित होते. 53% लोकांनी सांगितलं की झोपेची क्वालिटी वाढली आहे आणि झोप इम्प्रूव्ह होते. 37% लोक म्हणतात आता त्यांना अर्धा तास जास्त झोप लागते. कपल्सच्या माहितीनुसार यामुळे त्यांच्या संबंधात सुधारणा झाली आहे. रात्री झोपेत लाथा मारल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे दुखापत होण्याचा धोका देखील आता कमी आहे. क्लिव्हलँड क्लिनिकच्या डॉक्टर सुसन अल्बर्स यांच्या माहितीनुसार वेगवेगळ्या रूममध्ये झोपल्यामुळे कपल्समध्ये इमोशनल कनेक्शन राहत नाही, त्यांच्यात दुरावा निर्माण होण्यास सुरुवात होते. याचा कपल्सच्या सेक्स लाईफवर देखील थेट परिणाम होतो.